नमस्कार. आज बनवणार आहे मस्त चमचमीत अशी भेंडीची भाजी आणि त्याच्यामध्ये घालणार आहे बटाटा. 2 बटाटे छोटे छोटे साल काढून बारीक फोडी करून घेतल्यात आणि भेंडीसुद्धा 1-1 इंचाचे असे तुकडे करून घेतलेले. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल बऱ्यापैकी गरम झालं की त्या तेलामध्ये आपल्याला ही भेंडी टाकायची आणि ती सगळी मस्त अशी फ्राय करून घ्यायची. सगळ्या बाजूने भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. फारसे डाग पाडायचे नाही आहे, पण छान हलकीशी फ्राय करून घ्यायची. बरं, तुम्हाला भेंडीची भाजी आवडते का? आणि जी भाजी आपल्याला फार आवडत असते त्या भाजीचे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या टेस्ट तयार करून खाणं म्हणजे एक औरच मजा असते. नेहमीच तीच गोष्ट त्याच पद्धतीने बनवून खाण्यापेक्षा वेगवेगळ्या पद्धतीने खातो. अशा वेगवेगळ्या भेंडीच्या किंवा वेगवेगळ्या अनेक भाज्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपली भेंडी छान अशी फ्राय करून झाली आहे, तर ती भेंडी मी पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता भेंडी फ्राय करून झाली आहे, त्याच कढईमध्ये आता आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंच टाका, जसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पुन्हा या तेलामध्ये जे बटाट्याच्या आपण फोडी करून घेतली त्यासुद्धा तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा. बटाटा भेंडीपेक्षा शिजायला थोडा जास्त वेळ घेतो, त्यामुळं मी बटाट्याला थोडीशी वाफ देऊन घेणार. वरनं झाकण ठेवायचं आणि अगदी 1 मिनिटभरापेक्षाही कमी वेळात पुन्हा हलवून घ्यायचं. म्हणजे आपला बटाटा निम्म्यापेक्षा जास्त छान असा शिजून तयार होतो, ज्यामुळं बटाटा भेंडीमध्ये अजिबात कच्चा राहतो. वाफ देऊन बटाटाही शिजवून घेतलेला आहे. आता तोही आपल्याला काढून घ्यायचा. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवलं तरीही चालेल, म्हणजे बटाटा खाली चिकटणार नाही. आता कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये मस्त मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचं. छान अशी तडतडून फोडणी बसून द्यायची. वरनं कढीपत्ता घालायचा आणि या पद्धतीनं अगदी बारीक उभा चिरलेला कांदा मी यामध्ये घातला. एक मीडियम साईजचा कांदा आहे, मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा एकच घेतला, आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता टोमॅटोही आपल्याला अर्धवट शिजेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा. आता वेळ आहे पावडर मसाले घालायचे. थोडीशी हळद घातली आहे, हळद नंतरनं लाल तिखट घालून घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. बस इतकेच मसाले घालायचे. पण शेवटी आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला घालणार, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मसाले जळू नयेत, करपू नयेत म्हणून अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मसाले छान परतून झालेत, तेव्हा फ्राय करून घेतलेला बटाटा आणि भेंडी आपल्याला या मसाल्यांमध्ये टाकून द्यायची आहे आणि मस्त असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं. भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि बटाटा आपण निम्म्यापेक्षा जास्त शिजवून घेतलेला आहे, ज्यामुळं ही भाजी अगदी मोकळी ढाकली होते, अजिबात चिकट होत नाही. झाकण न ठेवता शिजवलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला वाटलं की 1-2 मिनिटभर तुम्ही झाकणही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. भेंडी अजिबात चिकट होत नाही. या पद्धतीनं 1 मिनिटभर वाफ काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजली आहे, तरीसुद्धा खूप मोकळी. भेंडी शक्यतो चिकट होते, पण भेंडीमध्ये टोमॅटोचा वापर केला की ती चिकट होत नाही. सिक्रेट मसाला हाच मॅगी मसाला. नेहमी खाल्लेला चांगला नसतो, पण कधीतरी जिभेचे चोचले पुरवण्यासाठी चालून जातो. त्यामुळं आता मी भाजी शिजत आल्यानंतरनं यामध्ये मॅगी मसाला घातला, जेणेकरून त्याची चवही छान राहते. फोडणीत घातला तर त्याची टेस्ट तेवढीशी राहत नाही, त्यामुळं शेवटी घालायचा. आता मस्त हिरवीगार कोथिंबीर घातली आहे आणि आपली भाजी तयार झाली. तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त चमचमीत अशी ही भेंडी बटाट्याची भाजी रेडी आहे. आलू भेंडी असंही म्हणू शकता. अशा पद्धतीनं आपली भाजी रेडी झाली आहे. डाळ भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत नक्की खाऊन बघा. भाजी बनवून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या.